कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेडमधील भोसेघाट वाहन चालकांसाठी जीवघेणा ठरू लागलेला आहे। वाहन चालकांसाठी हा रोड डोकेदुखीच ठरू लागलाय। घाटातील अवघड वळणावरती अवजड वाहतुकीच्या वाहनांना घडणाऱ्या अपघातांची मालिका सध्या सुरूच आहे। त्यामुळे वाहन चालकांना आपला जीव टांगणीवरती ठेवावा लागतोय। सध्या या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट म्हणून ओळख निर्माण झाली आहे। आतापर्यंत शेकडो गाड्यांचे अपघात होऊन मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे। त्याशिवाय काही प्रवाशांना गंभीर स्वरूपाची दुखापत देखील झाली आहे। दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरती भोसे घाटातील अवघड वळणावरती गुरुवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास एका मालवाहू ट्रक संरक्षक भिंतीवरती आदळून भीषण अपघात झालेला आहे। या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचा चक्काचूर झालाय। घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गोव्याकडून मुंबईला जाणारा ट्रक भोसेघाट उतरत असताना तीव्र उतार असलेल्या अवघड वळणावरती चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे रस्त्याच्या कडेला असलेल्या संरक्षक भिंतीला आदळला। या अपघातामध्ये चालक किरकोळ जखमी झालेला असून ट्रकचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय। या अपघातामध्ये चालक आणि अन्य एक जण गंभीर जखमी झालाय। महिनाभरामध्ये याच वळणावरती 4 भीषण अपघात झाले आहेत। भोसे घाटातील हे अवघड वळण अपघातांचा नवा ब्लॅक स्पॉट झालाय। संरक्षण भिंतीला सतत धडकून होणाऱ्या अपघातांमुळे संरक्षक भिंत देखील कमकुवत झालेली आहे। या भोसे घाटातील अवघड वळणावरती होणाऱ्या अपघातांची मालिका थांबवण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागानं ठोस उपाययोजना करण्याची मागणी सध्या खेडमधून होऊ लागली आहे। या अपघातातील गंभीर जखमी झालेल्या दोघांना प्राथमिक उपचारासाठी कळंबडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले। त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना डेरवन येथे हलवण्यात आल्याची माहिती समोर येते आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी।